नमस्कार ग्राहकांनो, आय कलेक्शन अँड गिफ्ट मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे तुम्ही पाहू शकता निशा कंपनीचा सर्व प्रकारचा माल आला आहे. त्यामध्ये निशा कंपनीची हिना बेस मेहंदी आपल्याकडे आहे, ज्यामध्ये आपल्याकडे ब्राऊन, ब्लॅक आणि बर्गंडी शेड उपलब्ध आहे. ही स्किनला लागत नाही. त्याचबरोबर आपल्याकडे निशा कंपनीचा क्विक कलर हा हेअर डाय बेस शॅम्पू डाय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्याकडे निशामध्ये एक प्रोटीन शॅम्पू आला आहे, जो की केसासाठी खूप छान असतो. निशाच्या कलर डाय मध्ये आपल्याकडे डार्क ब्राऊन, बर्गंडी आणि ब्लॅक शेड हे सुद्धा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर त्या कंपनीचा आपल्याकडे लिप बाम सुद्धा आलेला आहे, कारण सध्या हिवाळा आहे, त्यामुळे लिप बामची गरज लागते. त्याचबरोबर आपल्याकडे निशा कंपनीच्या मुलतानी मातीमध्ये सुद्धा एक 6 ते 7 प्रकार उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपल्याकडे सॅन्डल, रोज, पपाया, ॲलोवेरा, ऑरेंज, टर्मरिक या सर्व प्रकारचे मुलतानी माती सुद्धा उपलब्ध आहेत. धन्यवाद.